नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुषार चव्हाण. स्वागत आहे आपलं पार्थ सायन्स अकॅडमी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलं आउटब्रीडिंग डिव्हाइसेस म्हणजे काय, आणि हे जे आउटब्रीडिंग डिव्हाइसेस आहे, हे आउटब्रीडिंग डिव्हाइसेस यांचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो अँजिओस्पर्मिक प्लांट्स कडनं सेल्फ पॉलिनेशन अवॉइड करण्यासाठी. त्याचबरोबर वी हॅव आल्सो लर्न अबाउट द पोलन पिस्टिल इंटरॅक्शन. ऍक्च्युअली व्हॉट इज पोलन, व्हॉट इज पिस्टिल अँड व्हॉट इज इंटरॅक्शन इन बिटवीन देम. these all points we have studied in our last lecture. मागच्या लेक्चर मध्ये आपण हे सगळेच्या सगळे पॉइंट्स आपण काय केलं होतं, लर्न केले होते, आपण समजावून घेतले होते. In today's lecture, आजच्या लेक्चर मध्ये we have going to discuss the most important topic of this chapter, that is double fertilization. We have continued with reproduction in lower and higher plant, first chapter of our biology syllabus of Maharashtra State Board, and double fertilization is one of the very important topic. Almost in all the board exams, जवळजवळ प्रत्येक बोर्ड एक्झाम मध्ये there is a question on double fertilization. कधी 3 मार्काचा असेल, कधी 5 मार्काचा असेल, पण क्वेश्चन हा डबल फर्टिलायझेशन वर येतो म्हणजे येतोच. आणि त्यामुळं या पूर्ण चॅप्टर मधला हे एक अतिशय महत्वाचा असा टॉपिक आहे, अतिशय महत्वाचा असा पार्ट आहे. मी तुम्हाला मागच्या लेक्चर मध्ये बोललो होतो की जर तुम्हाला पोलन पिस्टिल इंटरॅक्शन क्लिअर असेल तरच तुम्हाला डबल फर्टिलायझेशन हा पॉइंट व्यवस्थितपणे आकलन होणार आहे. Then what we learn in pollen pistil interaction? Pollen pistil interaction मध्ये आपण काय लर्न केलं आठवून बघा. ज्यांनी पाहिलंय, ज्यांनी रिपीट पाहिलंय ते लेक्चर, त्यांना पटकन समजणार आहे. ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी पटकन जा पाठीमागचे लेक्चर्स बघा आणि त्यानंतर कंटिन्यू हे लेक्चर बघा. त्याच वेळेला तुम्हाला काय होणार आहे, व्यवस्थितपणे अंडरस्टँडिंग होणार आहे. मग पोलन पिस्टिल इंटरॅक्शन. पोलन रिप्रेझेंट्स द अँड्रोशियम. पोलन कोणाला रिप्रेझेंट करतो, अँड्रोशियमला. इट इज नथिंग बट मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. अँड पिस्टिल consists stigma, style and ovary. It is nothing but carpel and it represents the gynoecium. Gynoecium is basically female reproductive system. Then during the fertilization, how these two systems interact with each other, this is known as pollen pistil interaction. ज्या वेळेला फर्टिलायझेशन होतंय त्यावेळेला अँड्रोशियम कडनं येणारा पोलन ग्रेन आणि गायनोशियम चा पार्ट असलेला स्टिग्मा, हे दोघं एकमेकांबरोबर कशा पद्धतीने रिएक्ट होतात, कशा पद्धतीने या दोघांमध्ये इंटरॅक्शन होतं, दॅट इज पोलन पिस्टिल इंटरॅक्शन. वी लर्न दॅट in the pollen pistil interaction, this interaction starts from the process of pollination and completes after the successful fertilization. हे इंटरॅक्शन सुरू होतं ज्या वेळेला पॉलिनेशन होतं त्यावेळेला, आणि संपतं कधी, ज्या वेळेला फर्टिलायझेशन सक्सेसफुल होतं त्यावेळेला हे इंटरॅक्शन संपलेलं असतं. पॉलिनेशन आपण शिकलोय. पॉलिनेशन म्हणजे काय, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम एंथर टू द स्टिग्मा बाय पॉलिनेटिंग एजंट. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम एंथर टू द स्टिग्मा. एंथर वर पोलन ग्रेन प्रोड्यूस होता, एंथर वर होता म्हणजे एंथरच्या आतमध्ये होता. ऍक्च्युअली एंथर इज associated with the production of pollen grain, and from that anther the pollen grains become shifted on the surface of the stigma. ते पोलन ग्रेन ट्रान्सफर होता, शिफ्ट होता कुठं, स्टिग्माच्या सरफेसवर. स्टिग्मा इज नथिंग बट अ पार्ट ऑफ कार्पेल. कार्पेल इज रिप्रेझेंट द गायनोशियम.
नाउ व्हेन पॉलिनेशन टेक्स प्लेस, ऍक्च्युअली ज्या वेळेला या स्टिग्माच्या सरफेसवर हा पोलन ग्रेन इथं डिपॉझिट झाला, येऊन पडला, त्याच वेळेला दोघांमध्ये काय होणार आहे, इंटरॅक्शन सुरू होणार आहे. पोलन पिस्टिल इंटरॅक्शन त्याच वेळेला सुरू होतं. मग पोलन पिस्टिल इंटरॅक्शन मध्ये काय होतं की इन द पोलन पिस्टिल इंटरॅक्शन व्हेन द पोलन ग्रेन डिपॉझिटेड देन द स्टिग्मा बिकम स्टिम्युलेटेड, द ओव्हरी बिकम स्टिम्युलेटेड. ज्या वेळेला या ठिकाणी त्या पोलन ग्रेनचं स्टिग्मावर डेव्हलपमेंट झालं त्यावेळेला ओव्हरी स्टिम्युलेट होते अँड इट इज असोसिएटेड विथ सिक्रेशन ऑफ द sugary syrup which contain water, mineral nutrition with glucose. त्यावेळेला on the surface of the stigma a unique syrup become secreted, a unique liquid become secreted. त्या ठिकाणी एक लिक्विड सिक्रेट केलं जातं, त्याला आपण सिंपल भाषेमध्ये, कारण त्यामध्ये ग्लुकोज आहे, त्यामध्ये न्यूट्रिशन आहे, त्यामुळे त्याला आपण म्हणणार आहोत शुगरी सिरप. It secretes the sugary syrup which is having water plus nutrient minerals plus glucose. And when this sugary syrup is required for the pollen germination. या शुगरी सिरपची गरज काय? या शुगरी सिरपची गरज यासाठी आहे की पोलनचं जर्मिनेशन झालं पाहिजे, पोलन ग्रेन जर्मिनेट झाले पाहिजे. The pollen grain absorb the sugary syrup and inside the pollen grain the pressure of the liquid become increase and increase and increase. त्या स्टिग्मावरनं शुगरी सिरप ऍब्सॉर्ब करण्याचं काम कोण करतं? पोलन ग्रेन करतो. आणि हा पोलन ग्रेन आपल्याला माहितीये इट इज युनिसेल्युलर स्ट्रक्चर होल्डिंग टू मेल गॅमेट्स इनसाइड इट. पोलन ग्रेन हा युनिसेल्युलर आहे, त्याच्या आतमध्ये तो 2 मेल गॅमेटला होल्ड करतोय. इनसाइड द पोलन ग्रेन सायटोप्लाझम इज आल्सो प्रेझेंट. त्या पोलन ग्रेनच्या आतमध्ये सायटोप्लाझम पण आहे. आउटर स्ट्रक्चर, आउटर प्रोटेक्टिव्ह लेयर ऑफ द पोलन ग्रेन इज कॉल्ड एज एक्झाइन, व्हाईल इनर प्रोटेक्टिव्ह लेयर इज कॉल्ड एज इंटाइन. अँड इनर द इंटाइन सायटोप्लाझम इज प्रेझेंट. त्या ठिकाणी पोलन ग्रेनचं सायटोप्लाझम प्रेझेंट आहे इंटाइनच्या आतमध्ये. द पार्ट वेअर द एक्झाइन बिकम थिन, ज्या ठिकाणी एक्झाइनचा पार्ट थिन झालेला आहे दॅट इज कॉल्ड एज जर्म पोर. अँड व्हेन द पोलन ग्रेन बिकम ऍब्सॉर्ब sugary syrup, then a point of saturation came. एक वेळ अशी येते की त्या ठिकाणी शुगरी सिरप ऍब्सॉर्ब करण्याची क्षमता संपते. किती ऍब्सॉर्ब करणार आहे? त्याच्या क्षमतेच्या पलीकडे ऍब्सॉर्ब करणार नाही. त्याची जेवढी क्षमता आहे तेवढ्याच लेवलवर तो ऍब्सॉर्ब करणार आहे. आणि तेवढ्याच लेवलवर ऍब्सॉर्ब केल्यानंतर काय होणार आहे? आतमध्ये त्याचं प्रेशर, आतमध्ये त्या लिक्विडचं प्रेशर सायटोप्लाझम बरोबर वाढत जाणार आहे. आणि तुम्हाला माहितीये आपण जर एखादा फुगा असेल आणि त्याच्यामध्ये हवा भरतच राहिलो तर काय होतं, एक वेळ येते की त्या फुग्याची कॅपॅसिटी संपते हवेला होल्ड करण्याची आणि तो फुटतो. तसंच या ठिकाणी आहे की हा पोलन ग्रेन जो आहे त्याच्यामध्ये लिक्विड ऍब्सॉर्ब करण्याची कॅपॅसिटी संपली, तो बाहेरच्या डायरेक्शनने प्रेशर एक्झर्ट करायला लागतं. आतलं जे मटेरियल आहे द इनर मटेरियल बिकम एक्झर्टेड प्रेशर ऑन द जर्म पोर टू द आउटसाइड. आउटसाइडच्या बाजूने तो जर्म पोर वर प्रेशर क्रिएट करायला लागतो. अँड सडनली द जर्म पोर बिकम ब्लास्ट, इट बिकम ब्रेक. तो जर्म पोर ब्रेक होतो and formation of the pollen tube. From that point formation of the pollen tube takes place. त्याच वेळेला त्या ठिकाणावरून पोलन ट्यूबचं फॉर्मेशन होतं. आणि हा जो पोलन ट्यूब फॉर्म झालेला आहे, this pollen tube immediately break the structure, break the outer surface of the stigma, because due to the sugary syrup the stigma is also very delicate.
त्या शुगरी सिरप मुळे तो स्टिग्माचा आउटर सरफेस सुद्धा अतिशय डेलिकेट झालेला असतो. दॅट्स वाय पोलन ट्यूब इझिली ब्रेक the surface of the stigma, not only easily break the surface of the stigma, but the ends of the pollen tube become tapering. सुई सारखे निमुळत असतं पोलन ट्यूबचं पुढचं जे एंड आहे आणि ते बरोबर त्या स्टिग्माला ब्रेक करतं आणि स्टिग्माच्या सरफेसला ब्रेक करून नाऊ द पोलन ट्यूब डेव्हलप टुवर्ड्स द मायक्रोपाईल ऑफ द एम्ब्रियो सॅक थ्रू द स्टाईल. स्टाईल इज अ hollow cavity. Style is a hollow tube which connect the stigma with ovary. स्टाईल काय hollow tube आहे की जो स्टिग्मा आणि ओव्हरीला काय करतो त्या ठिकाणी कनेक्ट करतोय. थ्रू द style it grows towards the micropyle. When it become completely develops towards the micropyle, then it goes inside the embryo sac. And very first सगळ्यात पहिल्यांदा तो काय करतो एम्ब्रियो सॅक मध्ये एंटर झाल्यानंतर it breaks the synergids and break itself also. तो सिनर्जिडला पण ब्रेक करतो आणि स्वतः पण ब्रेक होतो. दॅट्स वाय two male gametes that become carried by the pollen tube from the pollen grain. या pollen tube थ्रू सगळं सायटोप्लाझम त्या pollen tube मधनं खाली उतरतं. त्याचबरोबर नॉन मोटाईल बिकॉज मेल गॅमेट्स आर नॉन मोटाईल. दॅट्स वाय they come through the pollen tube and the non-motile male gametes they become released into the embryo sac. त्या embryo sac मध्ये सिनर्जिडचं पण त्या ठिकाणी सिनर्जिड पण फुटतात, वॉटर रिलीज करतात. त्याचबरोबर त्याच वेळेला पोलन ट्यूबचं जे टॅपरिंग एंड आहे ते सुद्धा ब्रेक होतं की ज्याच्यामुळे नॉन मोटाईल मेल गॅमेट त्या सिस्टीम मध्ये रिलीज होतात, एम्ब्रियो सॅक मध्ये येतात. दोन नॉन मोटाईल मेल गॅमेट आहे. पहिला मेल गॅमेट द फर्स्ट मेल गॅमेट बिकम फ्यूज विथ द एग सेल. मायक्रोपायलर एंडवर एक ऍपरेटस असतं, त्याच्यामध्ये दोन सिनर्जिड आहे आणि एक काय एक सेल आहे. या एक सेल बरोबर पहिला मेल गॅमेट फ्यूज होतो टू फॉर्म द एम्ब्रियो. तिथं तो फॉर्मेशन कशाचं करणार आहे एम्ब्रियोचं फॉर्मेशन इन फ्युचर मध्ये होणार आहे आफ्टर फर्टिलायझेशन पोस्ट फर्टिलायझेशन चेंजेस मध्ये. बट फक्त आपल्याला एवढंच लक्षात घ्यायचंय की द फर्स्ट फ्युजन टेक्स प्लेस विथ मेल अँड फिमेल मेल गॅमेट्स विथ मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट टू फॉर्म द डिप्लॉइड झायगोट. त्या ठिकाणी झायगोटचं प्रोडक्शन होतं. आता रिमेनिंग मग दोन मेल गॅमेट का आले इथं? पोलन ग्रेन दोन मेल गॅमेट घेऊन आलाय. That's why remaining single means second male gamete go towards the secondary nucleus and at the center of the embryo sac the second male gamete fuse with the secondary nucleus to form the primary endosperm nucleus. त्या ठिकाणी सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्युजन होतं आणि जे स्ट्रक्चर तयार होतं दॅट इज नोन ॲज ट्रिपल फ्युजन. त्याला ट्रिपल फ्युजन असं म्हटलं जातं. इन दिस वे द फर्टिलायझेशन कम्प्लीट्स अँड दिस इज नथिंग बट pollen pistil interaction, means from the pollination to the completion of the fertilization. The process is known as pollen pistil interaction. बघा फॉर्मेशन पासून म्हणजे पॉलिनेशन पासून त्या ठिकाणी फर्टिलायझेशन कंप्लीट होईपर्यंतचा जे काही इंटरॅक्शन होतं, कोणामध्ये इंटरॅक्शन होतंय पोलन ग्रेन आणि स्टिग्मा, पोलन ग्रेन, पोलन ट्यूब आणि एम्ब्रियो सॅक, त्यानंतर मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट, या सगळ्या लेवलवर जे काही इंटरॅक्शन होतं दॅट इंटरॅक्शन इज नोन ॲज pollen pistil interaction. Now if you understand this interaction, then and then only you understand the double fertilization. First of all, I think you understand the pollen pistil interaction. पुन्हा बघा जर समजलं नसेल, मागच्या व्हिडिओ मध्ये मागच्या लेक्चर मध्ये डिस्कशन केलेलं आहे. पुन्हा
मागचाही व्हिडिओ तुम्ही बघा, त्यासाठी मागचाही लेक्चर तुम्ही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. देन सेकंड, डबल फर्टिलायझेशन ही कन्सेप्ट काय त्याआधी आपल्याला समजून घ्यावं लागेल की व्हॉट इज फर्टिलायझेशन. द प्रोसेस ऑफ फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट टू फॉर्म डिप्लॉइड झायगोट is called as fertilization. डबल फर्टिलायझेशन तर आहेच, आपल्याला समजूनच घ्यायचंय, पण त्याआधी आपल्याला हे समजलं पाहिजे की फर्टिलायझेशन काय आहे. व्हॉट इज ऍक्च्युअली द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन. द प्रोसेस ऑफ फ्युजन ऑफ मेल गॅमेट विथ फिमेल गॅमेट. मेल गॅमेट इज also haploid in nature and female gamete is also haploid in nature. Means these are haploid cells. Haploid cells means this cell consists only a single set of chromosome. That's why this cell is known as haploid cell. Means haploid male cell, male gamete fuse with haploid female gamete to form zygote, and the nature of the zygote is diploid. The zygote become diploid in nature. Diploid in nature means it consists two set of chromosome. Two sets of chromosome. That's why the zygote is diploid in nature. The process in which fusion of haploid male gamete and haploid female gamete takes place to form the diploid zygote, that process is known as fertilization. म्हणून आपण इथे म्हटलं the process of fusion of male gamete with the female gamete to form diploid zygote. Diploid zygote is represented by twice n, is known as fertilization. Now then what is double? आता fertilization झालं, मग double fertilization काय आहे. डबल फर्टिलायझेशन मध्ये काय होतं बघा. डबल फर्टिलायझेशन मध्ये आपण पाहिलं पोलन पिस्टल इंटरॅक्शन मध्ये पहिलं फर्टिलायझेशन कुठं झालं. पहिला मेल गॅमेट विथ फिमेल गॅमेट म्हणजे एक सेल मायक्रोपाईलला सिनर्जीच्या तिथे, आणि दुसरं फर्टिलायझेशन किंवा दुसरं फ्युजन. पहिलं फ्युजन इथे आलं, दुसरं फ्युजन सेंटरला होतं. सेकंड मेल गॅमेट जो राहतो तो कोणाबरोबर फ्यूज होतोय, त्या ठिकाणी सेंटरला असणाऱ्या सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्युजन होतं. म्हणजे दोन वेळेला इथं फ्युजन होतं. दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज डबल फर्टिलायझेशन. सिंपली आपण बघूया. द फ्युजन ऑफ वन मेल गॅमेट विथ एक सेल. इथं हा जो पहिला मेल गॅमेट आहे हा एक सेल बरोबर या ठिकाणी काय होणार आहे, फ्यूज होणार आहे. अँड द अनदर सेकंड मेल गॅमेट विथ द सेकंडरी न्यूक्लियस, दॅट इज कॉल्ड एज डबल फर्टिलायझेशन. त्या प्रोसेसला आपण म्हणतो डबल फर्टिलायझेशन. बघा, द फ्युजन ऑफ one male gamete with egg cell and another second male gamete with secondary nucleus is called as double fertilization. It is the characteristic feature of the angiospermic plant. Angiospermic plants मध्ये हे characteristic feature आहे. This process was discovered by the scientist that become known as Navaschin. Navaschin नावाच्या सायंटिस्टने याची डिस्कव्हरी केली. Now then we have tried to understand what is actually double fertilization. What is the process of double fertilization? आता आपण हे समजून घेऊया की डबल फर्टिलायझेशन ची प्रोसेस काय. What happens actually? बघा, मगाशी मी तुम्हाला म्हटलं पोलन पिस्टल इंटरॅक्शन जर समजलेलं असेल तर तुम्हाला डबल फर्टिलायझेशन एकदम पटकन समजणार आहे, अगदी सहज लक्षात येणार आहे. मग आता इथं बघा, इथं लक्ष द्या. डबल फर्टिलायझेशन मध्ये काय होतं, मी तुम्हाला जसं म्हटलं की फर्टिलायझेशन स्टार्ट होतं कधी, पोलन पिस्टल इंटरॅक्शन स्टार्ट होतं कधी, ज्या वेळेला पॉलिनेशन होतं. इथं तुम्हाला मी इथं पोलन ग्रेन दाखवलेले. हिअर द पोलन ग्रेन्स आर डिपॉझिटेड ऑन धिस स्टिग्मा. दिस इज स्टाईल अँड दिस इज स्टिग्मा. हा जो वरचा टोकाचा भाग आहे दिस इज स्टिग्मा, दिस इज स्टाईल. हा झाला, इथे मी मार्क करून ठेवतो वाटल्यास, कारण मग तुम्हाला कधी कधी लक्षात येत नाही ह्या गोष्टी. हा झाला स्टिग्मा आणि हा या ठिकाणी झाला स्टाईलचा पार्ट. हा या ठिकाणी झाला स्टाईलचा पार्ट. मग here already the pollen grains are deposited, means pollination become completed in this point of view. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पॉलिनेशन कंप्लीट झालेलं आहे. देन सगळेच्या सगळे पोलन ग्रेन पोलन ट्यूबचं फॉर्मेशन करतील का नाही. सगळेच्या सगळे पोलन ग्रेन जे आहे ते पोलन ट्यूबचं फॉर्मेशन करणार नाही.
कोणता तरी एक पोलन ग्रेन असा असेल की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी फॉर्मेशन होईल, त्यामुळे त्याचं पोलन ट्यूब वेगाने डेव्हलप होईल. इथं कदाचित पोलन ट्यूब डेव्हलप होईल पण तिचं थोडंसं डेव्हलपमेंट होईपर्यंत इकडे फ्युजन किंवा इकडे फर्टिलायझेशन कम्प्लीट झालेलं असेल, त्यामुळे ती पोलन ट्यूब डेव्हलप होऊनही तिथं उपयोग होणार नाही. म्हणजे असं नाहीये की पोलन जर्मिनेशन हे फक्त एकाच पोलन ग्रेन मध्ये होईल असं नाही, इतरांमध्ये पण होईल, पण ज्याच्यात आधी होईल त्याचे मेल गॅमेट्स कुठपर्यंत पोहोचणार आहे, एम्ब्रियो सॅक पर्यंत पोहोचणार. म्हणून हिअर वी हॅव कन्सिडर्ड ॲज पॉलिनेशन टेक्स प्लेस. The shifting of the pollen grains from anther to the stigma become completed and the pollen grain become deposited on the stigma, on the surface of the stigma. When pollen grains are deposited on the surface of the stigma, then ovary gets stimulated. Ovaryला stimulation मिळालं. Ovary only gets stimulated when the pollen grain from the same species become deposited. ओव्हरीला फक्त तेव्हा स्टिम्युलेशन मिळेल ज्या वेळेला सेम स्पेसिसचा पोलन ग्रेन असेल. जर इथं समजा हे आंब्याचं फ्लावर आहे, मँगो फ्लावर आहे, किंवा हे पोमोग्रॅनेटचं फ्लावर आहे, डाळिंबाचं फ्लावर आहे, आणि त्याच्यावर जर त्या ठिकाणी जास्वंदाचा पोलन ग्रेन जाऊन पडला. पोमोग्रॅनेटचं फ्लावर आहे, मेल फ्लावर आहे, आणि फिमेल फ्लावर आहे, आणि त्या फिमेल फ्लावरवर त्या ठिकाणी जास्वंदाचा रोजा सिनेन्सिसचा काय जाऊन पडला, पोलन ग्रेनचं पॉलिनेशन झालं, डिपोजिशन झालं. पोलन पिस्टल इंटरॅक्शन होईल का? नाही होणार, कारण पोलन पिस्टल इंटरॅक्शन होण्यासाठी पोलन ग्रेन आणि ओव्हरी म्हणजे फिमेल गॅमेटोफाइट हा एकाच स्पीसीसचा पाहिजे, अदरवाईज हे इंटरॅक्शन होत नाही, नाहीतर इंटरॅक्शन होणार नाही. आणि म्हणून लक्षात घ्या की व्हेन द pollen grain become deposited, then on the stigma, then the ovary gets stimulated and the female gametophyte means the stigma become releases. ओव्हरी स्टिम्युलेट झाली आणि ओव्हरी काय करते, कारण हा स्टिग्मा ओव्हरीचा भाग आहे, स्टाईलचा भाग आहे. ओव्हरी काय करते की या स्टिग्माच्या सरफेसवर काय रिलीज करते, शुगरी सिरप रिलीज करते. त्याला आपण न्यूट्रिशियस वॉटर म्हणूया. शुगरी सिरप कन्सिस्ट वॉटर प्लस मिनरल न्यूट्रिशन प्लस ग्लुकोज, अँड नाऊ the stigma become release the sugary syrup. What happens ज्या वेळेला इथं ओलावा मिळणार आहे, शुगरी सिरप इथं मिळालं, त्यावेळेला हे पोलन ग्रेन जे आहे ते ऍब्सॉर्ब करायला लागणार. द पोलन ग्रेन ऍब्सॉर्ब द शुगरी सिरप. पोलन ग्रेन शुगरी सिरपला ऍब्सॉर्ब करताय, न्यूट्रिशियस लिक्विडला ऍब्सॉर्ब करताय, अँड आता साहजिक आहे आतमध्ये ऍब्सॉर्ब केल्यामुळं पोलन ग्रेन बिकम युनिसेल्युलर स्ट्रक्चर होल्डिंग टू मेल गॅमेट इनसाइड इट. It also holds the cytoplasm. Cytoplasm with two male gamete. त्याच्यामध्ये सायटोप्लाझम आहे, मेल गॅमेट आहे, व्हेजिटेटिव्ह सेल पण आहे. आणि बाहेरून त्या युनिसेल्युलर स्ट्रक्चरच्या बाहेरून जे काही आउटर लेअर आहे दॅट इज एक्झाइन अँड इंटाइन. एक्झाइन आणि इंटाइन नावाचं प्रोटेक्टिव्ह लेअर त्याच्या वरच्या बाजूने आहे, आणि ज्या ठिकाणी एक्झाइन हे थिन झालेलं असतं त्या पॉइंटला आपण जर्म पोर म्हणतो. त्या ठिकाणी प्रोटेक्टिव्ह लेअर थोडं वीक असतं. मग आता काय होतं बघा, या केसमध्ये इथं पोलन ग्रेन वेगानं भरपूर काय करताय, न्यूट्रिशियस मटेरियल ऍब्सॉर्ब करताय, न्यूट्रिशियस लिक्विड शुगरी सिरप ऍब्सॉर्ब करताय. नाऊ साहजिक आहे की त्यावेळेला आतमधलं जे प्रेशर आहे ते प्रेशर इन्क्रीज होणार आहे, वाढणार आहे, आणि ते बाहेरच्या डायरेक्शनला फोर्स जनरेट करणार आहे. आणि जसजसं त्यामध्ये प्रेशर वाढायला लागतं, जसजसं न्यूट्रिशियस मटेरियल आतमध्ये वाढायला लागतं, जास्त व्हायला लागतं, क्वांटिटी त्याची वाढायला लागते, तसं ते बाहेरच्या दिशेने फोर्स एक्झर्ट करायला सुरुवात करतं. आणि एक वेळ अशी येते की सॅच्युरेशन होतं, त्या ठिकाणी आता पोलन ग्रेनला न्यूट्रिशियस मटेरियल जास्त ऍब्सॉर्ब करण्याचं त्याची क्षमता राहिलेली नाही, आतमध्ये जागाच नाही ऍब्सॉर्ब केल्यानंतर आतमध्ये ठेवायला. आणि अशा वेळेला द पोलन ग्रेन बिकम सडनली ब्लास्ट फ्रॉम द जर्म पोर. या जर्म पोर मधून तो फुटतो अँड इट बिकम सडनली डेव्हलप द पोलन ट्यूब. आणि तो पोलन ट्यूब अशी छोटीशी पोलन ट्यूब तयार होतो. आता पोलन ट्यूब डायरेक्ट एवढी मोठी तयार होत नाही, हळूहळू पोलन ट्यूब डेव्हलप होत जाते, हळूहळू. म्हणजे 1-2 दिवसाचा काय, एका दिवसाच कालावधी लागतो पोलन ट्यूब इथपर्यंत यायला, मायक्रोपायलर एंड पर्यंत डेव्हलप होत यायला. मग इथपर्यंत तर क्लिअर झालं की
पोलन ट्यूबचं फॉर्मेशन होतं. ही पोलन ट्यूब कशी असते, इट बिकम टॅपरिंग ऍट द एंड. त्याचं पुढचं टोक जे राहतं ते टॅपर झालेलं असतं, म्हणजे निमुळतं होत गेलेलं असतं, सुई सारखं होत गेलेलं असतं. Then the pollen tube, the pollen grain not directly goes inside the style. Only the pollen tube enter into the style. फक्त आणि फक्त pollen tubeच या ठिकाणी स्टाईल मध्ये काय होते, एंटर होते. आणि एकदा का pollen tube या स्टाईल मध्ये एंटर झाली की now then it become develop towards the micropyle of the embryo sac. हा जो एम्ब्रियो सॅक आहे इथं, म्हणजे जिथं एक सेल आहे या एम्ब्रियो सॅकच्या डायरेक्शनने ही पोलन ट्यूब जी आहे, ही पोलन ट्यूब या ठिकाणी डेव्हलप व्हायला सुरुवात होते. बिकॉज स्टाईल इज ओनली द पार्ट विच कनेक्ट द स्टिग्मा अँड ओव्हरी अँड इट इज अ हॉलो कॅव्हिटी. हॉलो ट्यूबल ही स्टाईल जी आहे ही हॉलो ट्यूब आहे. Through the pollen tube, all the cytoplasmic material become enter into the pollen tube and go towards the micropylar end. या pollen tube through pollen grain मधलं सायटोप्लाझम सगळे या pollen tube थ्रू इकडे येतं. आता through the cytoplasm means male gametes are also and vegetative cell is also गोइंग टुवर्ड्स द मायक्रोपायलर एंड. हे जे नॉन मोटाईल गॅमेट्स आहे, मेल गॅमेट्स, ते नॉन मोटाईल आहे. मग ते कसे इथपर्यंत एक सेल पर्यंत पोहोचणार आहे, तर ह्या सायटोप्लाझम मध्ये तरंगत या पोलन ट्यूबच्या डायरेक्शनने ती पोलन ट्यूब त्या मेल गॅमेट्सला इथपर्यंत घेऊन येते. एकदा का इथपर्यंत आणलं की काय होतं बघा, नाऊ देन एम्ब्रियो सॅकचं जे इंटरनल स्ट्रक्चर आहे आपल्याला माहितीये. द cell towards the cell towards the chalazogamy end, that cells are known as, त्या cells ला म्हटलं तर antipodal cells. The cell at the center secondary nucleus is present. It is also called as polar nuclei having two nucleus. एकच सेल पण त्या सेल मध्ये एक न्यूक्लियस किती, दोन न्यूक्लियस आहे. And at the micropylar end two synergid with one egg cell is present known as egg apparatus. त्याला एग ॲपरेटस म्हटलं जातं. म्हणजे अशा प्रकारे, आणि हे जे बाहेरचं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे त्याला इंटॅग्युमेंट म्हणतो. हा जो बेस आहे त्याला चालाजा म्हणतो. ओपन एम्ब्रियो सॅक मध्ये जो पॉइंट ओपन आहे एम्ब्रियो सॅक मध्ये जाण्यासाठी त्याला आपण मायक्रोपाईल म्हणतो. मग नाऊ दिस पोलन ट्यूब डेव्हलप टुवर्ड्स द मायक्रोपाईल अँड इट बिकम ब्रेक द मायक्रोपायलर एंड. आणि ही काय करते तर इट बिकम ब्रेक द मायक्रोपायलर एंड. या ठिकाणी या मायक्रोपायलर एंडला ब्रेक करण्याचं काम कोण करतं, तर ही पोलन ट्यूब करते. व्हेन इट ब्रेक द मायक्रोपायलर एंड द synergid become blast. Synergid put and release the water into the system as well as the tapering end of the pollen tube also break. त्याच वेळेला पोलन ट्यूबचं हे जे टॅपरिंग एंड आहे, हे टॅपरिंग एंड सुद्धा विद्यार्थी मित्रांनो काय होतं, ब्रेक होतो, फुटतं. अँड द मेल गॅमेट्स बिकम रिलीज इन द एम्ब्रियो सॅक. मेल गॅमेट्स जे आहे ते मेल गॅमेट्स काय होतात, या एम्ब्रियो सॅक मध्ये रिलीज होतात. दिस इज द जर्नी ऑफ द मेल गॅमेट्स फ्रॉम स्टिग्मा टू द एम्ब्रियो सॅक व्हाया द पोलन ट्यूब. काय नाही, दोन स्थान, एक म्हणजे स्टिग्मा, दुसरं एम्ब्रियो सॅक. आणि मध्ये जे ट्रान्सपोर्टेशन करणार आहे ते आहे पोलन ट्यूब. या पोलन ट्यूब थ्रू या स्टिग्मा वरनं हे मेल गॅमेट कुठपर्यंत पोहोचले, एम्ब्रियो सॅक पर्यंत पोहोचले की जिथं काय एक सेल आहे. आणि मग इथं पहिलं, कारण दोन मेल गॅमेट आहेत, दॅट्स वाय द फर्स्ट मेल गॅमेट हिअर फ्यूज विथ द एक सेल. पहिला जो मेल गॅमेट आहे तो एक सेल बरोबर फ्यूज होतो. अँड द सेकंड मेल गॅमेट रीच towards the center of the embryo sac to fuse with the secondary nucleus to form the triploid endospermic nucleus, that is known as triple fusion. या ठिकाणी ट्रिप्लॉइड एंडोस्पर्मिक न्यूक्लियसचं फॉर्मेशन होतं. सेकंड मेल गॅमेट जो आहे तो या सेल बरोबर काय होतो, सेकंडरी न्यूक्लियस बरोबर त्याचं फ्युजन होतं. This is the process of double fertilization and this process become asked for 4 marks. Abstractive question, long question. त्यामध्ये तुम्हाला फिगर पण रिक्वायर्ड आहे आणि ऑलमोस्ट विचारला जातो या चॅप्टरवर. ऑलमोस्ट म्हणजे शक्यता आहे की 90% हा क्वेश्चन विचारला जाण्याचे चान्सेस असतात.
त्यामुळे अतिशय महत्वाचा असा क्वेश्चन आहे, अतिशय महत्वाचा असा टॉपिक आहे. आणि या पूर्ण बघा या ठिकाणी पहिला मेल गॅमेट एक सेल बरोबर फ्यूज झाला आणि दुसरा मेल गॅमेट या ठिकाणी सेंटरला असलेल्या सेकंडरी न्यूक्लियस बरोबर फ्यूज झाला. म्हणून दोन वेळेला मेल गॅमेटचं फ्युजन होतं, दोन वेळेला फ्युजन होतं. दॅट्स व्हाय इट इज कॉल्ड एज डबल फर्टिलायझेशन. आणि म्हणून याला आपण म्हणतो, या प्रोसेसला आपण म्हणतो डबल फर्टिलायझेशन. डबल फर्टिलायझेशनशी रिलेटेड काही कन्सेप्ट येतात. सिग्निफिकन्स काय ते आपण समजून घेऊया. पण सिग्निफिकन्स समजून घेण्याच्या आधी ज्या काही कन्सेप्ट डबल फर्टिलायझेशनशी रिलेटेड येतात त्या आपल्याला बघायचे आहे. अँड आता आपण काय पाहिलं की द पोलन ट्यूब एंटर्स थ्रू द मायक्रोपाइल. हा मायक्रोपाइलर एंड, हा मायक्रोपाइल आहे. इट इज द एपेक्स ऑफ द एम्ब्रियो सॅक. एम्ब्रियो सॅकचं हे एपेक्स झालं. देन चलाजा, इट इज द बेस ऑफ द एम्ब्रियो सॅक. बघा उलट आहे, कारण हा कसा आहे, हा इनॅक्टिव्ह एरिया आहे, हा या ठिकाणी क्लोज सरफेस आहे म्हणून याला आपण बेस म्हणतो, कारण बेसच्या लेवलला क्लोज सरफेस राहतो. ओपन सरफेस कधी पण या लेवलला, या डायरेक्शनला असतो, वरच्या डायरेक्शनला. पण इथं हा क्लोज सरफेस असा आहे उलटा, इथं वरती क्लोज आहे आणि इथं काय ओपन आहे. आणि म्हणून याला आपण बेस म्हणून कन्सिडर करतो, याला आपण एपेक्स एंड म्हणून कन्सिडर करतो. आणि म्हणून असं उलट हा जो ओव्ह्यूल आहे, द ओव्ह्यूल बिकम, या पद्धतीने मायक्रोपाइलर एंड बिकम situated at the downward direction in the ovule. So this type of ovule is called as anatropous ovule. म्हणून या प्रकारच्या ओव्ह्यूलला आपण कोणता ओव्ह्यूल म्हणतो, anatropous ovule म्हणतो. इन द लास्ट लेक्चर्स वी स्टडी अबाउट द anatropous ovule. anatropous ovule बद्दल आपण मागच्याच लेक्चर मध्ये, या चॅप्टर मध्ये डिस्कशन केलंय, एक्सप्लेनेशन केलंय. ते लेक्चर ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी बघा, ते सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट असं लेक्चर आहे. मग आता या ठिकाणी हा जो मायक्रोपाइल आहे, या मायक्रोपाइलला आपण एपेक्स एंड म्हटलं, म्हणजे हा ओपनिंग पोर्शन आहे, वरचा भाग आहे. म्हणजे जर पोलन ट्यूब कुठून एंटर झाली एम्ब्रियो सॅक मध्ये, मायक्रोपाइल मधून एंटर झाली. इफ द पोलन ट्यूब एंटर्स इनटू द एम्ब्रियो सॅक टू द मायक्रोपाइल, then it is the mechanism is called as porogamy. त्याला आपण त्या ठिकाणी म्हणतो पोरोगॅमी. जर ही पोलन ट्यूब या मायक्रोपाइल मधनं एम्ब्रियो सॅक मध्ये एंटर झाली, हा एम्ब्रियो सॅकचा एरिया आहे, जर एंटर झाली तर त्याला आपण पोरोगॅमी असं म्हणतो. आता इथं तीन पॉसिबिलिटी. एक तर पोलन ट्यूब या, म्हणजे मोस्ट ऑफ द प्लांट मध्ये पोरोगॅमीच आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे मायक्रोपाइलर एंड मधनच एम्ब्रियो सॅक मध्ये पोलन ट्यूब एंटर होते मोस्ट ऑफ द प्लांट मध्ये. पण काही प्लांट असे पण आहे, अतिशय फ्यू प्लांट आहे, पण त्यांच्यामध्ये आपल्याला अजूनही दोन पॉसिबिलिटीज. एक तर पोलन ट्यूब कुठून एंटर होते, डायरेक्ट याला प्रिक करते, हा जो चलाजा आहे याला ब्रेक करते आणि इथं डायरेक्टली चलाजा थ्रू एंटर होते, किंवा या बाजूने येते, इथपर्यंत डेव्हलप होते ते इंटॅग्युमेंट पर्यंत, आणि इथून मायक्रोपाइल कडे येण्याऐवजी ह्या इंटॅग्युमेंट मधनं, हे जे आउटर कव्हरिंग आहे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग, याच्यामधनं याला प्रिक करते, याला ब्रेक करते आणि आतमध्ये एम्ब्रियो सॅक मध्ये ओपन होते. म्हणजे जर if the pollen tube enters into the embryo sac through the chalaza, या चलाजा पासून जर येत असेल, चलाजा मधनं इथं जर ओपन होत असेल, then it is known as, the phenomenon is known as chalazogamy. त्यावेळेला त्या फिनॉमिननला चलाझोगॅमी असं म्हटलं जातं. अँड इफ द पोलन ट्यूब एंटर्स इनटू द एम्ब्रियो सॅक थ्रू द इंटॅग्युमेंट, आणि जर इंटॅग्युमेंट थ्रू या ठिकाणी एम्ब्रियो सॅक मध्ये ही ओपन होत असेल तर त्याला आपण म्हणतो या ठिकाणी मेझोगॅमी. देन इट इज नोन ऍज मेझोगॅमी. त्यावेळेला त्याला आपण मेझोगॅमी म्हणतो. म्हणजे पहिलं आलं या ठिकाणी पोरोगॅमी, इफ एंटर थ्रू द मायक्रोपाइल. देन सेकंड आलं चलाझोगॅमी, इफ एंटर थ्रू द चलाजा, इफ पोलन ट्यूब एंटर थ्रू द चलाजा. आणि तिसरं आलं या ठिकाणी, दॅट इज मेझोगॅमी, इफ द पोलन ट्यूब एंटर थ्रू द इंटॅग्युमेंट इन द एम्ब्रियो सॅक, देन इट इज कॉल्ड ऍज, त्यावेळेला त्याला म्हटलं जातं, देन इट इज नोन ऍज मेझोगॅमी. आता हे तर झालं तीन वेने, तीन प्रकारांनी इथं पॉसिबिलिटी आहे की या तीन प्रकारांनी ही पोलन ट्यूब या ठिकाणी एंटर होऊ शकते. पण त्याचबरोबर
आता एक कन्सेप्ट या ठिकाणी येते की पोलन ट्यूबचं जे कंडक्शन आहे हे कंडक्शन कोण करतं? मेल गॅमेट्सचं जे कंडक्शन आहे ते कंडक्शन कोण करतं? द मेल गॅमेट्स कॅरी थ्रू द हॉलो पोलन ट्यूब. ही जी पोलन ट्यूब आहे ही हॉलो आहे आणि इथून हे मेल गॅमेटला कॅरी करते ही पोलन ट्यूब. द मेल गॅमेट्स बिकम कॅरी through the hollow pollen tube. So this phenomenon is known as syphonogamy. या फिनॉमिननला आपण म्हणतो सिफॅनोगॅमी असं म्हणतो. बघा, मेल गॅमेट्स आर कॅरी थ्रू hollow pollen tube. So this process is also known as syphonogamy. This phenomenon is also known as syphonogamy. या प्रोसेसला या फिनॉमिनला आपण सिफॅनोगॅमी असं पण म्हणतो. नाउ देन आता बघूया, आता एम्ब्रियो सॅक मध्ये पोलन ट्यूब किंवा एम्ब्रियो सॅक पर्यंत पोलन ट्यूब पोहोचली. आयदर ती कोणत्या वेळेने पोहोचली? पोरोगॅमीच्या वेळेने पोहोचली, आयदर चॅलाझोगॅमीच्या वेळेने पोहोचली किंवा आयदर मेसोगॅमीच्या वेळेने पोहोचली. म्हणजे एक तर पोलन ट्यूब एंटर झाली मायक्रोपाईल मधनं, एक तर एंटर झाली चलाजामधनं किंवा एक तर एंटर झाली या ठिकाणी इंटॅग्युमेंट मधनं. कोणत्याही प्रकारे एंटर झाली. एंटर झाल्यानंतर पुढचं काम सेम आहे. पोलन ट्यूब एंटर झाल्यामुळे अँटीपोडल ब्लास्ट होणार आहे, अँटीपोडल सेल ब्रेक होणार आहे, वॉटर रिलीज करणार आहे. ओके फाईन. त्याच वेळेला काय झालं, याच्या हा जो पोलन ट्यूब आहे याचा जो टॅपरिंग एंड आहे इट आल्सो बिकम ब्रेक and release two haploid male gametes in the embryo sac. एम्ब्रियो सॅक मध्ये तो काय करतोय? दोन हॅप्लॉइड मेल गॅमेट्स त्या ठिकाणी रिलीज करतोय. नाउ द फर्स्ट हॅप्लॉइड मेल गॅमेट, पहिला जो हॅप्लॉइड मेल गॅमेट असेल, इट बिकम फ्यूज विथ द हॅप्लॉइड एग सेल ऑफ द एम्ब्रियो सॅक विच इज लोकेटेड ऍट द मायक्रोपायलर एंड. एग सेलचं लोकेशन कुठे? एग ॲपरेटस मध्ये मायक्रोपायलर एंडला आहे. आणि हा जो मायक्रोपाईलच्या एंडला ही जी एक सेल आहे ही बेसिकली इट इज फिमेल गॅमेट. द फर्स्ट हॅप्लॉइड मेल गॅमेट फ्यूज विथ द फिमेल गॅमेट with the haploid female gamete means egg cell, and this fusion is known as syngamy. आणि या फ्युजनला म्हटलं जातं सिंगॅमी. बघा, पहिला मेल गॅमेट त्या ठिकाणी एक सेल बरोबर फ्यूज होतो टू प्रोड्यूस डिप्लॉइड झायगोट आणि प्रोड्यूस करतो डिप्लॉइड झायगोट. द प्रोसेस इज नोन ॲज सिंगॅमी. त्या प्रोसेसला म्हटलं जातं सिंगॅमीची प्रोसेस. नाउ देन हे तर झालं पहिलं फर्टिलायझेशन. डबल फर्टिलायझेशन आहे की नाही? डबल फर्टिलायझेशन म्हणजे दोन वेळेला फर्टिलायझेशन होणार आहे. दुसरं फर्टिलायझेशन कोण करतो? मग इथं दोन मेल गॅमेट आणले पोलन ट्यूबने, त्यापैकी फक्त एकच युटिलाइज झाला, एकच वापरलेला. सेकंड मेल गॅमेट हा शिल्लक आहे. द सेकंड मेल गॅमेट बिकम फ्यूज विथ द सेकंडरी न्यूक्लियस विच इज लोकेटेड ऍट द सेंटर ऑफ द एम्ब्रियो सॅक. या एम्ब्रियो सॅकच्या सेंटरला सेकंडरी न्यूक्लियस आहे. This is one cell having two nucleated structure, means this is diploid cell. ही diploid cell झाली. But with this two nucleated cell, means with this secondary nucleus, the haploid male gamete become fused. Fusion in between secondary nucleus and haploid male gamete takes place, and it forms a cell that is having three nucleus. अशी सेल तयार होते या ठिकाणी की तीन न्यूक्लियस त्याच्यामध्ये असतात. बघा, पहिले तर दोन ऑलरेडी आहे, डिप्लॉइड आहे. सेकंडरी न्यूक्लियस मध्ये पहिले दोन न्यूक्लियस आहे आणि तिसरा न्यूक्लियस कोणाकडून आला? मेल गॅमेट कडून आला, टू फॉर्म ट्रिप्लॉइड सेल. सो धिस फ्युजन इज कॉल्ड ॲज ट्रिपल फ्युजन, आणि म्हणून या फ्युजनला म्हटलं जातं ट्रिपल फ्युजन. दिस इज द सेकंड फ्युजन. दिस इज द सेकंड फर्टिलायझेशन. हे दुसरं फर्टिलायझेशन आहे. पहिलं म्हणजे या ठिकाणी सिंगॅमी आणि दुसरं म्हणजे ट्रिपल फ्युजन. सो धिस ओव्हरऑल प्रोसेस इज नोन ॲज डबल फर्टिलायझेशन. म्हणून या पूर्णच्या पूर्ण प्रोसेसला डबल फर्टिलायझेशन असं म्हटलं जातं. हिअर सिंगॅमी जनरेटिव्ह फर्टिलायझेशन. या ठिकाणी झालेलं हे जे सिंगॅमी फर्टिलायझेशन आहे हे जनरेटिव्ह आहे, म्हणजे यामधनं एम्ब्रियो, इट लीड्स टू फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो. Embryo later consisting radical and plumule for the development of new plantlet. यामध्ये या
जनरेटिव्ह फर्टिलायझेशनचा रिझल्ट काय असणार आहे की फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो, आणि एम्ब्रियो मध्येच इनबिल्ट काय असणार आहे त्या ठिकाणी प्लुमूल आणि रॅडिकल की ज्यापासून नवीन प्लांटलेट तयार होणार आहे. बट हिअर द ट्रिपल फ्युजन इज व्हेजिटेटिव्ह. हिअर दिस ट्रिपल फ्युजन, द fusion in between second male gamete and secondary nucleus, that is triple fusion, it is vegetative fertilization because it is later it is developed as a primary endosperm nucleus, as a nutritive endospermic tissues are nutritive tissues. They supply nutrition to the developing embryo. Developing embryo ला nutrition supply करण्याचं काम करतात. That's why this is fertilization. This is part of fertilization. But that fertilization is not associated with the formation of embryo. Instead of embryo, it is associated with the formation of vegetative tissues, vegetative nutritive tissues. म्हणून syngamy is generative fertilization while triple fusion is vegetative fertilization. ट्रिपल फ्युजन हे जे आहे हे व्हेजिटेटिव्ह फर्टिलायझेशन आहे. मग याला डबल फर्टिलायझेशन का म्हणायचं हे लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? लक्षात आलं का म्हणायचं डबल फर्टिलायझेशन? बिकॉज इट युटिलायझेस both the male gametes, both the male gametes, both the male gametes means two male gametes are participated in the process of fertilization, so this process is called as double fertilization. म्हणून या प्रोसेसला आपण म्हणतो डबल फर्टिलायझेशनची प्रोसेस. ठीक आहे, मग आता इथपर्यंत तर लक्षात आलेलं आहे आपल्या. आता आपण बघूया सिग्निफिकन्स काय या पूर्ण प्रोसेसचे. लक्षात आलंय, चांगल्या प्रकारे लक्षात आलंय तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा, जास्तीत जास्त तुमचे जे कोणी परिचित असतील त्यांनाही, जे 12वी सायन्सला आहे तुमचे परिचित त्यांनाही सांगा की जेणेकरून लेक्चर शेअर करा की हे लेक्चर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा व्हिडिओ जेवढ्या जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल तेवढं काय होणार आहे सगळ्यांना तो मार्गदर्शक ठरेल. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचं आहे आणि शेअर सुद्धा करायचं आहे. आणि म्हणून आतापर्यंत आपण डबल फर्टिलायझेशनची प्रोसेस स्टडी केली. देन वी हॅव ट्राय टू अंडरस्टँड सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन. आता प्रत्येक प्रोसेसचे काही ना काही सिग्निफिकन्स असतात, काही ना काही प्लस, काही ना काही मायनस पॉइंट्स असतात. सिग्निफिकन्स मध्ये आपण प्लस काय आहे त्याचं हे स्टडी करत असतो. मग हे जे सिग्निफिकन्स आहे, इट प्रोड्यूस सीड विथ फूड स्टोरेज. The process of double fertilization is associated with the production of seed with nutritive tissues, endosperm. Seed consist embryo and endosperm. Embryo become basically formed with syngamy, and endosperm become formed with triple fusion. Endosperm become having nutritive tissues while embryo having plumule and radicle. Means in this way the seed itself was full to develop new plant. या ठिकाणी produce seed with food storage, the first significance, and then seed develop into new plant. Then third significance, that is primary endosperm nucleus, that is also called as PEN, primary endosperm nucleus, develop into nutritive endosperm tissue. हा जो पेन आहे ट्रिपल फ्युजन मध्ये तयार झालेला ट्रिप्लॉइड ही जी काही सेल आहे that become develop into the endosperm tissue. And it also restores the diploid nature of the plant. Diploid nature कुठे फॉर्म झालं? या ठिकाणी एक सेल हॅप्लॉइड आहे, मेल गॅमेट हॅप्लॉइड आहे, तयार होणारा झायगोट कसा असणार आहे त्या ठिकाणी डिप्लॉइड असणार आहे. इन दिस वे these are the significance of the double fertilization. Formation of the seed to seed become capable to develop a new plant. Then the third one, that primary endosperm nucleus become transfer into the nutritive tissue, and the last one that become it restores the diploidal nature of the plant, the diploidal nature of the cell. Cellचं diploidal nature restore केलं जातं. In this way, this is the significance of the double fertilization. Here
The process of fusion of male gamete with the female gamete to form diploid zygote is known as fertilization. The fusion of one male gamete with egg cell and another male gamete with secondary nucleus into the angiospermic plant, it is known as double fertilization. This process is discovered by Naveschi. During double fertilization, if the pollen tube enters through the micropylary end, then it is the process is known as porogamy. If the pollen tube enters through the chalaza, then the process is known as chalazogamy. And if the pollen tube enters through the integument, then the process is known as mesogamy. Here male gamete carry by the hollow pollen tube. So this mechanism is also called as siphonogamy. What happens when inside the embryo tube haploid egg cell means female gamete fuse with haploid male gamete, then it forms diploid zygote and this process is known as syngamy. While the other second male gamete become fused with the secondary nucleus at the center of the embryo sac and form triploid cell. This phenomenon is known as ट्रिपल फ्युजन. हिअर ट्रिप्लॉइड एंडोस्पर्म, ट्रिप्लॉइड त्याला एंडोस्पर्म म्हणतात सेल ऐवजी या ठिकाणी दिस इज नोन ॲज ट्रिपल फ्युजन. नाउ पेन means primary endosperm nucleus develop into the triploid endosperm, the zygote develop into the embryo, and here this is syngamy is generative fertilization while triple fusion is vegetative fertilization. Both the two gametes are participated in this process, so this process is known as double fertilization. Significance काय produce seed, seed can capable to develop as a new plant. Pen develops into the nutritive tissues and it restores the diploidal nature of the plant cell. Now हा जो पॉइंट होता विद्यार्थी मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट असा पॉइंट होता. या पॉइंटवर बोर्डाला क्वेश्चन विचारल्या जातो म्हणजे जातोच, ऑलमोस्ट विचारला गेलेला प्रत्येक एक्झाम मध्ये. त्यामुळे ह्या पॉइंटचं प्रिपरेशन व्यवस्थित करा. लेक्चर समजलं नसेल त्या पद्धतीनं पुन्हा एकदा बघा. सेम लेक्चर आपण हिंदी मध्ये सुद्धा त्या ठिकाणी सेम एक्सप्लेनेशन असतं, फक्त लँग्वेज जी आहे ती लँग्वेज आपण हिंदी मध्ये आपण हे सेम लेक्चर चा व्हिडिओ हिंदी मध्ये आपण तयार करत असतो. ज्याला मराठीमध्ये वाटलं त्याने मराठीमध्ये बघा, ज्याला हिंदी मध्ये समजत असेल त्याने हिंदीमध्ये बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या दिवस आपण आपलं टॉपिक इथंच थांबवतोय. उद्या आजचं हे जे लेक्चर होतं हे 9वं लेक्चर होतं, या पूर्ण चॅप्टरवर 9वं लेक्चर होतं. आणि उद्या आपलं या पूर्ण चॅप्टरवर 10वं लेक्चर जे असणार आहे, पुढचं जे लेक्चर असणार आहे त्याच्यामध्ये रिमेनिंग पार्ट जो आहे चॅप्टरचा तो आपण त्याचं एक्सप्लेनेशन तो आपण स्टडी करणार आहोत. नाऊ आजचं लेक्चर मी इथेच थांबवतो. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्स फॉर वॉचिंग दिस lecture. Have a nice day to all of you. Have a good day to all of you. Thanks.